पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरीची पार्टी पाहिजे का चायनीजची पार्टी पाहिजे? पहिला मोठ्यांचा मान. मोठ्यांचा मान कोण आहे मोठे इकडे? हा नमिता काकी. ओए तेरा नाम क्या है? क्या काय नाव आहे? एक एक प्लेट मध्ये घ्या सर्वांनी. पहिलं हे स्टार्टिंगला आपण हे अजून अर्धा झाला, अजून येणार आहे. असं एवढं आवडलं की डायरेक्ट काकांसाठी पार्सल. ॲज अ फ्रेंडच, म्हणजे सगळे माझे फ्रेंड्सच आहेत, पण आपल्या वयोगटातली जास्त जवळ. नमस्ते सर्वांना. नमस्ते. जसं कालच्या ब्लॉगमध्ये मी प्लॅन केलं होतं की सर्वांना पार्टीसाठी नेणार, तर घरी कशाला पार्टी करूया, बाहेरच करूया ना. तर मी रेडी आहे, काजल रेडी आहे, आणि आता सोबत आमच्यासोबत एकच काकी आहे, आणि बाकी सर्व जेवढे आपल्याकडे होमस्टेमध्ये सर्व टीम मेंबर्स आहे, सर्वांना आपण घ्यायला जाणार आहे. आता आम्ही त्यांना घ्यायला जातोय, मग सगळे एका कारमध्ये कोंबू. चला आता पटकन चला, कारण पाऊस पडतोय. ओके. आणि कार बघा कशी झाली पूर्ण, बापरे. पावसात बघा सर्व कसं होतं, असं पुसलं की होईल व्यवस्थित आहे ना. ही पण कस तशीच आहे. हे काय बरोबर ठेव ना बसायला. सीट ओली झाली आहे ना ती. हा बस. कशा ओली झाली? जरासा फटीतून पाणी पडतं वाटतं इकडं. चला आता आपण सर्वांना पार्टी देऊया. मला बोलतो नवीन ड्रेस घाल. मग एवढे काय म्हटलं, तुम्ही पुढे येणार ना, बरोबर ते सांगतो. बरोबर ना. एवढ्या मम्मीनी हिला 7 जोड दिले आहेत, ते 1-2 जोड परत घालते. नाही माझं कसं आहे, जरा पाणी पडताय बघ. कुठे बंद करते. नाही मी काय म्हटलं, सगळे एक साथ 7च्या 7 किती 8 आहेत काहीतरी, व्हाईट पकडून 8 आहे काहीतरी. परत एक मागवला ना तुझ्यासाठी. हा तर नाही मी ह्याला काय म्हटलं, सगळे एक साथ नको ना वापरायला, म्हणजे 3-4 काढले तर नंतर ते जरा यूज करून परत दुसरा सेट काढेन ना मी. आणि पावसाळ्यात एवढे चांगले कपडे नाही मला पटत घालणं. अरे एकीला आपण गिफ्ट द्यायचं राहिलंय ना. मग आता इकडे येताना इकडूनच जाणार आहे ना, इकडे घरी येऊया, तिला गिफ्ट देऊया आणि त्यांना सोडायला जाऊया. चालेल. ठीक आहे. काजल तुझ्या इकडचं पूछ जरा. हो माझ्या पण लक्षात नाही. आता आपलं पहिलं ताईचं घर आलेलं आहे. रेडी आहे का ती पण? हो ऑन मार येईल. रुमाली आता काकीचं घर आलेलं आहे. इकडे अजून एक आपले मेंबर आपल्या गाडीत येणार आहे. फोन देऊन आपण बोलूया सर्वांना. ही पळते हो कशी सुगंधा वहिनी. हा कर तयारी झाली नाही. नाव सांग. इथे साक्षीची एंट्री झालेली आहे, इथे सुगंधा वहिनीची एंट्री झालेली आहे. धपाधप बसल्या गाडी घालून चेपली. गाडी सोड, साडी चेंज केली. साडी होय. आज सगळे भारी दिसत आहेत एकदम. सगळ्यांचे फोटो काढूया काय आपण. सुगंधा वहिनीची पण साडी मस्त आहे. त्यांची व्हॅलेंटाईनला आलेत सुगंधा वहिनी. तुम्हाला सांगायचं गाडी 5 सीटर आहे, पण आता 6 सीटर होणार आहे. हो आणि हा आहे काकीचा विषय राहिलाच तो, कारण की काकी नाही आपल्यामध्ये आज. काकीला बरं नाही, गेला 3 दिवस झाले, जरा सर्दी ताप चालू आहे तिला. कसं पावसाचं वातावरण आहे ना, म्हणून सगळ्यांनाच तो प्रॉब्लेम चालू झालाय आता. तर म्हणून काय नाही, काकीला नेक्स्ट टाइम आपण परत आणू आपल्यासोबत. आणि आता आपण रुणाली मॅडमला घ्यायला चाललोय. रुणालीला मगाशी घ्यायला गेलेलो, पण ती भांडी घासत होती. मी तिला फोन केलेला. हॉर्न द्या हॉर्न. सगळ्यांचे घर जवळच आहेत. 2 जण बसले. आता तुम्हाला ना बाहेरचं जरा हे दाखवतो. ग्रीनरी बघा किती सुंदर दिसते समोर. हा पण रस्ता छान दिसतो. आता सर्वांना माहिती आहे व्हिडिओ चांगला माणसं बघतात, सर्वांना एकदम असं फंक्शन आहे काहीतरी, असं सर्व कपडे त्यांना माहिती आहे आपण काय करणार आहे ते. आलो आता केकटला मला अंघोळ पण करू दिली नाही. बोलत्या काय
बाहेरूनच बोलते हा काहीतरी. अगं त्या रुणालीला आवाज दे ना. येईल ती फोन केला ना. आलाय कुठे रुणाली? आलाय कुठे रुणाली पण ती बसणार कुठे? आमच्या मांडीवर. रुणाली बसेल मांडीवर. रुणाली आमच्या माझ्या मांडीवर बस. नको तू चेपटीस. बसा देऊपर्यंत तुला. तुम्ही बसत होतो सर तवे सरकते काय बाई आता रुणालीला मांडीवर घेऊया ती मस्त दिसतंय. आता रुणाली आल्यावर डायलॉग म्हणेल काहीतरी वेगळा. मस्त मस्त. आले पंजाबी ड्रेस घालून आली. तिला सांगितलं. आता ये इकडं होतो मांडीवर घे. इकडं होतो आता नको येऊन दे मांडीवर. हे दे पाठी मागे. कुठे पाठी टाका. हा. हीच तर मजा बघायची होती म्हणून तू छोटी गाडी आली. आय आहे अगं शिवले तुझा पाय इकडे घे. काजल सीट पुढे घे जरा. पाय तुझा काजल तुझी सीट पुढे घे. अशी अरे नाही कशी येऊ? येते ना ये पुढे. आली आली. हिचा पाय लॉक कर ना पण तो. जरा पाठी गेल्या लॉक मध्ये. एवढा वास की झालं आता पॅक झाली गाडी. आता गाडी चालते का बघूया आपण. आता एक साईडला लोड. बसली ना ग. गाडी चालते का बघूया आपण आता. बसली ना पाठी बघ. हा बसली बसली. चालते गाडी. चालते गाडी चालते. एवढं काय माझं वजन नाही काय माहिती झाला पण असेल वजन. काय बुब्बू. अरे ए माकड बघ. थांब एकदा लास्ट वेळा ट्राय करू दे. इथे जोक झाला तुम्ही पण बघा बरोबर. मम्मी ही बाबा काय थांब आता काय करू नका. कोणी काय करू नका. तो रिव्हर्स घेईल आणि चढवेल ना गाडी. बस बस बस. खालून खालून फोर्स मध्ये आला पाहिजे. हा पण सावकाश खाली. ते आरामात घे. रस्ता चांगला तो तेव्हा सगळ्यात जास्त नमिता वहिनी घाबरली. हा काय हे बघ गाडी आली ना समोरून. काजलला एकीला उतरवलं तरी बास होईल. मला माझा कसला वजन. पाठच्या सगळी टोळीला उचलावं लागला असता. चला पूर्ण घेतोय. आम्ही उतरू काय? नाही नाही पूर्ण घेतोय तो. घाबरले बघ सगळे. नाही चढत नाही माहिती आहे. नाही काय त्या गाड्या नाही चढत. नाही तो स्पीड मध्ये घेईल ना. नाही चढणार. नाही चढणार. नाही चढणार. खाली उतर. उतरा. अरे हे मजाच झाली ना. उतरा आणि चढा. बसले पण पटापट. पाऊस आहे ना पण चढच आहे. वेगळा हा वाला बसलाच. हा स्पीड मध्ये ठेव गाडी. मी गाडी किती जात मध्ये आता समोरून दोन रस्ते जातात बरोबर. आता तुम्हालाच विचारतो की तुम्ही सर्वांनी सांगा. दोन ऑप्शन देतो तुम्हा सर्वांना की तुम्हाला पाणीपुरी दहीपुरी शेवपुरीची पार्टी पाहिजे का चायनीजची पार्टी पाहिजे. जसं सांगाल तसं टर्न घेईल. सरळ आपला पाणीपुरीवरचा रस्ता आहे. लेफ्टनी चायनीजचा रस्ता आहे. बोला तुम्ही सांगा. आता डिसिजन घ्या. आता एकेकाने सांगा. रुणाली तुला काय पाहिजे? हे पहिलं मोठ्यांचा मान. मोठ्यांचं मान. कोण आहे मोठे इकडे? हा नमिता काकी. मोठ्यांचा मान पाहिजे. जे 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 सांगाल. पण कसं होईल माहिती, ज्यांचं जास्त वोट असेल ना त्यांचे तेच करणार आपण. लास्ट हा एकच देणार सर्वांना. नाही पण जे जास्त एक पदार्थ पण सर्व चायनीज खातात ना आणि सर्व पाणीपुरी पण खातात. सांगा नमिता काकी कुठं काय खायचं, चायनीज का पाणीपुरी? झणझणीत खायचं. चायनीज सगळ्यांना गो सर्वांना चालेल ना. मग काय झालं होतं डिसिजन? तुम्हाला चालेल. आम्हाला सगळं चालेल. आता सांगा तुम्ही आता पाणीपुरी पाहिजे होती मला. होय नाही तिने पाणीपुरी पाहिजे होती ना. तिने कधी खाल्ली नाही. नाही आता जाऊन तिने बाई बोललेली आहे. चला पकड. काय मग चायनीज चालेल. चला मग आता आपण चायनीज पार्टी करूया. आता तिला धरते.
बघा असं बसवायचं कसं मग सर्वांना असला टेम्पो घेऊया आपण काजल आयडिया दिली टेम्पो घ्यायची टेम्पो मध्ये बसवायचं सर्व आपण बसू पण ते पाहुणे कुठे बसतील टेम्पो मध्ये पाहुण्यांना पण सांगितलं टेम्पोचा प्रवास तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही बसू शकता मस्त बघायला सगळं भेटते सगळ्यांनी बसायचं चटई टाकून आतमध्ये. काजलला सोडून सर्व नॉनव्हेज खाणार आहेत ना मी बघ काय बघ ना आम्ही रोज बघायचो कधी जाऊ असं विचार करायचो खायला पण आता सर्व ग्रुप सोबतच जाऊया खायला ऑफर ठेवली का 80 रुपये खूप काय ना काय चला उतरा सर्वांनी एक एक करून आता. चला चला पैसे संपले आणि सर्वांनी खिडक्या लावा पहिले हो खिडक्या लावा छत्री घे छत्री राहू दे आतमध्ये कुठे पाऊस लागतो छत्री नको चल या बघा प्रत्येकाने एक एक टेबलवर बसता आहे का एकत्र बसूया पूर्ण हॉटेल खाली ठेवलं आपल्यासाठी रोके भाई आम्ही बसतील ना नमिता काकी सुरू झाली आता काय पाहिजे बघा असं तुम्हाला मला एक प्रश्न सांगा आता बॉईज आणि यंग जनरेशन तर चायनीज खाते का बरोबर तुम्हाला काय माहिती चायनीज काय खातेस तू हां आणि काकी तुम्ही हा चायनीज म्हणजे काही खाता असं चायनीजमध्ये आणि तुम्ही का तुम्हाला तर पाणीपुरी देऊया आपण काकीची इच्छा आहे तर ते पूर्ण करायला पाहिजे आणि रुणाली यंग जनरेशन बोल काय पाहिजे खायला जे पाहिजे ते खावा आमच्या वयोगटात ऑफर तुम्हाला जे पाहिजे ते खावा बघ बाकी एक ना ते जे लॉलीपॉप आहेत ना ते फुल प्लेट मागवूया म्हणजे सर्व खायला येईल ना तुम्हाला कोणाला लॉलीपॉप बनवताना बघायचं आहे काय नाही ना आपण पण किती वेळ ठरवत होतो ना इकडे यायचं सर्वात ऑर्डर आपण 2-3 ऑर्डर दिलेले आहेत पहिली ऑर्डर आपण काय दिली आहे लॉलीपॉप फुल लॉलीपॉप बघ ओए तेरा नाम क्या है क्या नाम है अमन अमन कमल अरे तू बड़ा होके हीरो बन जाएगा फेस कट बघ कसं काजल ते कोरियन कसे असतात ते व्ही वाले तसा दिसतो ना है ना इकडे काय रेडी झालं हे सूप रेडी झालं ये रेडी हो गया ना हां सुरुवातीला काय आलं हे चला आता सर्वांनी एक एक तंगडा उचला सुरुवातीला कसं स्टार्टर खातात ना काढले फोटो एक एक प्लेटमध्ये घ्या सर्वांनी पहिलं हे स्टार्टिंगला आपण जरा हे खाऊ नका जरा झणझणीत कोण बोललेला खायला नमिता काकी लपते ती लपते घ्या घ्या खायला घ्या एक एक हे अरे रुणाली रेग्युलर कस्टमर आहे इकडची आणि हे बघा हे काय आलंय नूडल्स चिकन मसाला आहे चिल्ली मसाला आहे बघा हे पण सर्वांनी आपापल्या प्लेटमध्ये घ्या चिल्ली मसाला सगळ्यांनी घ्या थोडं हे आपल्या दोघांचं का इथे आपण खातो चिल्ली आता साक्षीच्या घरी मुलं बोलतील वा वा आई एकटी कावळ आली अरे नाही मला सांगत होती नको कर ते फ्राय बरोबर झालंय का सुगंध काकी बघूया कशी का सुगंध काकी खावा ते चिकन खावा लाजताय तू नको लाजू चला हे काय चिकन चिल्ली मस्त आवडलं काय तू खा मी खातेच आहे काय सोडणार आहे
चला आता सर्वांनी आता हे एक फ्राईड राईस आहे त्याच्यानंतर वेगळा प्रकार येईल. ताटात घ्याच जावा, एक एक लवकर लवकर खावा. अजून काकी पाणीपुरी पण खायची आहे. हे अजून अर्धा झाला, अजून येणार आहे असं खाल ना. हो झणझणीत नाव आता पडलं झणझणीत. बोललं पाहिजे, पार्टी चांगली झाली बोलली पाहिजे. आता हे काय मागवलं काजल? चिकन नूडल्स ना. हे पण सर्वांनी थोडं थोडं घ्या. हे बघ इकडे ट्रिपल राईस खायचे अजून. अजून काय मागवू? बस दमला. आम्ही सर्व शेअरिंगमध्ये खातोय. आता हे त्यांना पण खाऊ दे. ते सर्वांना ते चला आता सर्वांचं खाऊन झालं असेल तर एक एक गिफ्ट घ्या सर्वांना. पास कर एक एक. हे आपापल्या घरी द्या सर्वांना. काय खाऊ काय आणलं बोललं तरी आणलं बडीशेप. चला आमची आता पार्टी झालेली आहे आणि आता कसं जाणार? चालत जाणार का कसं जाणार सर्व? आम्ही गाडीतून रिक्षा बोलवणार आहे आता काकांची. कोल्हापूरला लगेच. सिरियस झाले हो. आता तुमचं सर्व सिक्रेट बघून घेतलं, आता ही बनवणार घरी. समजलं कसं बनवतात? हे काय ट्रिपल राईस ना. चला आता इथे आमची पार्टी झालेली आहे. साक्षीताईला विचारूया आवडलं काय? आवडलं जास्त? सगळ्यात मस्त. एवढं आवडलं की डायरेक्ट काकांसाठी पार्सल. चला जाऊया. चला चला बस आता गाडीत. काजलला घ्या मांडीवर पार्टी. आता सगळे जड झाले. ज्यांचा पोट जास्त आलं त्याच्या मांडीवर बसू नको, डाबकन फुटायचा. आणि मांडीवरच बसले आहे, पोटावर नाही बसले. बरं आहे. बिचारी बिर्याणी खाल्लेली बरी यायची. होय. बिर्याणी कसली? चायनीज. चायनीज ते सगळं म्हणजे ही बिर्याणी पण खाते. बिर्याणी. आता आपल्याला पाणीपुरी खायला जायचं. पाणीपुरी आम्हाला काय नको. मी आधीच सांगते मला तर नको. सुगंधा वहिनी. सुगंधा वहिनीसाठी तुला पाहिजे तर आता समोर बघ रेल्वे स्टेशन आहे. काय काय मस्त वाटतंय रोनालीला मांडीवर बसून. हे छान वाटतं ग्रीन ग्रीन सर्व. रेल्वे स्टेशन आलं. चला मुंबईला जायचं आहे का? नाही. मुंबईला जायचं आहे? नाही मला ऍक्च्युली जायचं नाही, पण जावं लागेल ना. इतर पण कामं आहेत. मला इकडे जास्त आवडतं. मुंबईला माझी भरपूर माणसं आहे. तुला कुठं जायचं आहे सांग. बघ मला आत्ताच बसा ट्रेनमध्ये. गेला आता डायरेक्ट ना काकीच्या घरी थांबवत होता. हे आतमध्ये आहे. काकी हाय. काकी बरे आहे ना? सर्वांना तुम्हाला भेटायला आणलं. हो काकी काय बरे उतर आतमध्ये तरी जा. तिकडे म्हणजे मी आता पॅक झाले सर्व. आता बस. हा काकी तुम्ही बरे असते तर तुम्हाला पण नेला असं. कुठे नेलेलं विचार आहे ना. लय लांब गेलं तिकडं. गोव्याला जाऊन आलेलो. बघायला आलेली. तुम्ही आता म्हणाल की आम्ही घरी कशाला आलो? कोणी आवाज दिला? अरे आमची बुब्बू. बुब्बूला वाटलं कुठे गेलेत. आपण कशाला आलो काजल सांग? आता रुणालीचं गिफ्ट घ्यायला आलोय. त्या दिवशी एक जण राहिला होता ना जायचं. जा त्याचा आणजा गिफ्ट आणजा. हा थांब बुब्बू आणलाय तुला बिस्किट आणलाय. नेहमीप्रमाणे आमची बुब्बू बघा. एक कमेंट होती, फनी कमेंट होती की काजलपेक्षा पहिली आपली बुब्बू शिकणार बाईक है ना. बुब्बू तू पहिली शिकणार ना? हो
चला इकडे काजलबाई आलेली आहे. आता ती शिकते, गाडी शिकते ती. काय कशी करते तू? त्यात तुडू तुम्ही विचार कराल तर गाडी तर तुम्हाला तर कोणच दिसत नाही. तर असं बायका नाही. गोल कुठे झाली? कुठे गेले ते सर्व? ऍक्च्युली काकीला भेटायला म्हणजे ते काकीला भेटायला गेलेले ना, तर काकीच्या घराच्या पाटनं एक शॉर्टकट आहे जो आपल्या मेन रोडलाच कनेक्ट होतो. तर म्हणून ते तिथे भेटतात. मग आम्ही तिथून त्यांना आणि तुझ्या हातात दाखव काय? हे रोनालीचं गिफ्ट आता देऊ तिला आपण. दोन पप्पे छोटे गाडीच्या बुब्बूसाठी घेऊन जाऊया. गाडीच्या खाली यायचे. अरे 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 अरे. आला का? यायचं आहे की नाही की जाऊ आम्ही? चला बस 2च मिनिटं थांबणार आहे बस. इथे बैल बघा कसा धावतोय. थांबला. बापरे, पावसाचे रस्ते म्हणजे ना. आता बसा नाही, आता गिफ्ट घ्या तुमचं. एक जण आपलं राहिलं होतं हे रुणालीचं घर. ती अरेंजमेंट करण्यात ते तुझं गिफ्ट राहिलेलं. आणि काहीतरी विसरू नको. पाकिट दिला. ठेवलं मी. हा आता हिच्या कामाबद्दल सांग. तिच्या कामाबद्दल म्हणजे ही सर्व काम करते. हा, सर्व काम करते. फटाफट. म्हणजे ऍज अ फ्रेंडच, म्हणजे सगळे माझे फ्रेंड्सच आहेत, पण आपल्या वयोगटातली आहे, जास्त जवळ. चला तर बाय. थँक्यू आल्याबद्दल. काकी थँक्यू. बाय बाय. काजलला ठेवा इकडेच. काजलला ठेव. बाय. नाही, मी चालले. बाय. पाऊस नाही आता. चला काकी. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग इकडे एंड झालेला आहे. येस. हा, मज्जा आली, पण खूप एन्जॉय केली ना. आणि त्यांनी पण खूप एन्जॉय केला असेल. म्हणजे त्यांच्यासाठी हा दिवस काहीतरी वेगळा असेल. मला एक तुम्हाला सांगायचं, त्यांच्यासमोरच सांगायचं होतं पण ते आता गेलेत. आपल्या व्हिडिओला 1000 लाईक्स मिळतात, बरोबर? तर आता उजेडात सांगतो तुम्हाला, आपल्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला 1000 लाईक्स येतात आहेत ना. जर तुम्ही ह्या व्हिडिओला 3 पट लाईक्स म्हणजे 3000 लाईक्स जर दिलात तर ह्याच ग्रुपला मी एक मोठी थाली खायला नेल. ठीक आहे. हा तुम्ही एक लाईक्स पूर्ण करा. आणि ह्यांच्या समोरच मला सांगायचं होतं, पण हे पण सर्व व्हिडिओ बघतातच. हो, ते व्हिडिओ बघ. ठीक आहे. मग ती मोठी थाली, कोणाचा तरी आवाज होता ना. कोकिळ. किती छान वाटते. तर मोठी जी राज थाली, काहीतरी मोठी महाराजा थाली जी असते ना, ती जर तुम्ही 3000 लाईक्स कंप्लीट केलं या व्हिडिओला आणि किंवा 1 लाखच्या वरती हा व्हिडिओ गेला तर ह्यांना मी परत पार्टी देणार. आणि ती पार्टी तुमच्यातर्फे असणार. ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय.